हरिओम श्रीराम अंबज्ञ। मी ज्योति प्रदीप महाशब्दे, धुळे जिल्ह्यातील शिरपूर तालुक्यातील सुभाष कॉलनी उपासना केंद्रातनं माझ्या आईला आलेला अनुभव सांगणार आहे। अनुभव आहे जवळपास 2000 सालचा, की ज्यावेळी बापूंची नुकतीच ओळख झाली होती, म्हणजे मलाही त्यावेळी माहिती नव्हतं की बापू कोण आहेत। माझी मुलगी तेव्हा 4 वर्षाची होती। असंच घरी आईने विषय काढला की बापूंच्या दर्शनाला इथून म्हणजे टीम जाते आहे व लोक जात आहेत, तर मुलीला सांभाळायचा प्रश्न येईल म्हणून मला काही शक्य होणार नाही असं ती म्हणाली। आणि ठीक आहे म्हटलं, नाही शक्य होणार तर नको जाऊ असं म्हणाली आणि आम्ही तिथेच थांबलो। आणि त्याच्यानंतर एक 7-8 दिवसांनी आई माझ्या मुलीला शाळेत सोडायला जाताना पायरीवरून चप्पल विटेवरच्या तुकड्यावरून घसरली आणि खाली पडली। खाली पडली तर आईच्या पायाचं पूर्ण जे हाड आहे गुडघ्यापासून खाली, तर ते 2 तुकडे झाले। त्याचे 2 तुकडे झाल्यानंतर आई जवळपास आईच्या पायाचं ऑपरेशन झालं, प्लास्टर झालं। वर्षभर जवळपास अंथरुणावरच होती ती। पडल्या पडल्या तिच्या याच्याने बापूंची उपासना करायची। आमच्या शेजारी लुंगसे मॅडम राहतात, त्यांनी बापूंची पुस्तकं त्यांना, म्हणजे आईला अगदी घर बसल्या सगळं त्या आणून द्यायच्या, रामनामाची वही, पुस्तकं वगैरे सगळं। म्हणजे आम्ही जाऊ शकायचो नाही, मी नोकरी करते त्याच्यामुळे माझं शक्य व्हायचं नाही, मुलगी लहान, माझे मिस्टर इथे नसायचे, आणि आई एकटीच ती तिच्या पद्धतीने तिची उपासना चालू होती। आणि एक दिवस इकडे ब्रह्मटेकवर कोणी कोणाकडे तरी उपासना होती, मला नाव आठवत नाही, पण त्यांच्याकडे उपासना होती आणि आई म्हणाली की मला तिथे जायचं आहे। आता तिला त्यावेळी नुकतीच ती आजारातनं उठलेली, पूर्णपणे चालताही येत नव्हतं। तिला जायचं आहे म्हटल्यानंतर ठीक आहे म्हटलं, मी तुला घेऊन जाईल। घेऊन गेली मी तिला तिथे रिक्षेने। रिक्षेने घेऊन गेल्यानंतर त्यांच्याकडे जी उपासना होती ती वरती होती गच्चीवर, आणि तो जिना जो होता तो लाकडी होता। पण आई म्हटली की नाही मी चढेल, आणि चढल्या। तिला हळूहळू हात धरून अक्षरशः एक एक पायरी बसत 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 तिला गच्चीवर नेलं त्यांच्या, आणि त्याच पद्धतीने ती उपासना तिथे तिने करून आणि मग तिला आम्ही घरी घेऊन आलो। आणि त्याच रात्री तिला एक म्हणजे असं स्वप्न पडलं की ते स्वप्न आजही ती असं वाटतं की आजच पडल्यासारखं ती सांगते। तिला असं वाटलं की कोणीतरी आहे आणि कुणीतरी मला आधार देत आहे। आणि त्या दिवसापासून तिने बापूंची उपासना तिच्या सोयीनुसार, तिला जसं होईल तसं, जमेल तसं, त्या पद्धतीने ती नियमित उपासना करते। आणि तिची उपासना म्हणजे ती अंथरुणावरून उठून उभी राहिली आणि आज 75 वर्ष वय आहे। आता वयोमानाप्रमाणे तिला त्रास होतो आहे, चालता येत नाही, पायाचं फ्रॅक्चर जे आहे ते त्रास देतं, कमरेचा त्रास आहे, सगळं आहे। पण आज 22-24 वर्ष झाले की ती जी अंथरुणावर होती ती आजपर्यंत ती तिचं स्वतःचं करू शकते, हे इथपर्यंत त्या बापुरायाने तिला आणलं, ही सुद्धा हे त्याचेच उपकार आहेत की ती स्वतः स्वावलंबी होऊन आज तिचं आयुष्य तिच्या पद्धतीने इथपर्यंत घेऊन आली, ही केवळ परमेश्वराची लीला आहे। हरिओम श्रीराम अंबज्ञ।